तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। हवामान खात्याने इशारा दिलेल्या कालावधीत मंडणगड तालुक्यात शांत असलेल्या पावसाने शुक्रवार आणि शनिवारी या 2 दिवसात तालुक्याला चांगलंच झोडपून काढलंय। यात पडझडीच्या घटना घडून मोठं नुकसानही घडलंय। केळशी येथून मंडणगडकडे मार्गस्थ झालेल्या केळशी मंडणगड गाडीस कोन्हवली इथं एका अपघाती वळणावर गाडी रस्त्यावरून खाली उतरल्याने अपघात झाला। यावेळी गाडीत चालक वाहकासह 35 प्रवासी प्रवास करत होते। यातील बहुतांश प्रवासी विद्यार्थी होते। सुदैवाने या अपघातात कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही। मंडणगड नगरपंचायत कार्यक्षेत्रातील कोंझर, अडघळ आणि गांधी चौकातील प्रभागांकडे जाणाऱ्या रस्त्यावर भला मोठा दगड रस्त्यावर कोसळला। तहसीलदार श्रीधर गालीपिल्ले यांनी तातडीने आपत्ती व्यवस्थापन टीम, मंडळ अधिकारी, तलाठी यांच्याबरोबर मंडणगड नगरपंचायत कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवलं। जेसीबीच्या सहाय्याने सुमारे तासाभरात हा दगड रस्त्याच्या बाजूला करून वाहतुकीसाठी खुला करण्यात आला। म्हाप्रळ, बंदरवाडी इथं पावसामुळे घरांचा उषता, तर मंडणगड इथं कंपाऊंड वॉल कोसळल्याने घरांचं नुकसान झालंय। अडखळ पुलावरूनही पाणी 2 दिवस सातत्याने सुरू असल्यामुळे पावसामुळे निवळी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं कोंझर आणि अडखळ या 2 गावांना जोडणाऱ्या पुलावर पाणी गेल्यामुळे अडखळ टाकवली या गावाची वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती। मनोज पवार, कोकणसाद लाईव्ह, मंडणगड। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।